नमस्कार, काहीतरी शिस्तेमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत। आज आपण बनवणार आहोत मटन डालचा। तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया। इथं मी आंबट सुका घेतलेला आहे, 1 वाटी, अर्धी वाटी मेथी घेतलेली आहे, कोथिंबीर, पुदिना, भोपळा घेतलेला आहे, 2 कांदे, 1 टोमॅटो, 4 मिरच्या आणि मटन घेतलेलं आहे अर्धा किलो। त्यानंतर ह्या डाळी घेतलेल्या आहेत, तुरीची डाळ 1 वाटी, हरभरा डाळ 1 वाटी, मूग डाळ 1 वाटी आणि आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे। तर आधी आपण डाळी आणि भाज्या एकत्र शिजवणार आहोत आणि नंतर आपण मटण वेगळं शिजवणार आहोत। आता आपण ह्या सर्व डाळी धुवून घेतलेल्या आहेत। आता त्यामध्ये आपण ह्या भाज्याही धुवून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊ। आणि हे कांदा आणि टोमॅटोही टाकून घेऊ। आता यामध्ये आपण 2 तांबे पाणी टाकलेलं आहे। आता 1 चमचा आपण लाल तिखट टाकणार आहोत, थोडंसं चवीनुसार मीठ टाकू, आणि आता याला झाकण लावून शिजवून घेऊ। आता याला 5 शिट्ट्या देऊन आपण शिजवून घेऊ। आता आपण मटण शिजवून घेतो। आधी आपण तेल तापायला ठेवलेलं आहे। आता त्यात कढीपत्ता टाकू आणि कांदा टाकून घेऊ। आता आपण मटण टाकून घेऊया। हे चांगलं परतून घेऊया। आता आपण यामध्ये पाणी टाकू, हे शिजवून घेऊया। आता झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया। आपण या मधल्या गॅसवर आपण भोपळा शिजायला ठेवलेला आहे वेगळा, तोही आता आपण शिजवून घेऊया। आता आपण एका बाजूला भात करून घेऊया। त्यासाठी मी पातेल्यात तेल टाकायला ठेवलेलं आहे। त्यात आता आपण कांदा टाकून घेऊया, थोडंसं तमालपत्र, लवंग आणि दालचिनी आणि काळी मिरी टाकून घेतात। आता आपण त्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया। कांदा जास्त लाल नाही करायचा, असंच गुलाबी रंगावर परतायचा। आता आपण त्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया। आणि चांगलं परतून घ्यायचं तांदूळ। आता त्यामध्ये 1 तांबे पाणी टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ। आणि शिजवून घेऊया। आता आपण भात शिजलाय का बघूया। भात चांगला शिजलाय आपला। आता आपण त्यामध्ये थोडा रंग टाकून घेऊया।
गॅस बंद करून घेऊया. बघू शकता तुम्ही आपली डाळ चांगली शिजलेली आहे, एकदम गाळ झालेली आहे. अशी शिजवायची डाळ. आणि मटणही आपलं शिजलेलं आहे. आता आपण दालचा बनवायला सुरुवात करूया. तर दालचीसाठी आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. इथे मी फोडणीसाठी 2 तमालपत्र, 4 लवंगा, काळी मिरी, थोडीशी दालचिनी आणि राई, जिरं आणि हिंग हे घेतलेलं आहे. तर आता आपण हे तेलामध्ये टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये आपण हे लाल तिखट अर्धा चमचा घेतलेला आहे, कारण आधी आपण 1 चमचा टाकलेला आहे. हा दालचा मसाला, हा थोडासा मटन मसाला आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण एक एक त्यामध्ये टाकून घेऊया. कढीपत्ता टाकू आता आपण. आता आपली फोडणी चांगली तडतडली आहे. आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊया. आता त्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. खोबरं आणि कोथिंबीरचं थोडंसं वाटण करून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. 2 चमचे खोबरं घ्यायचं. आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये शिजवलेला भोपळा टाकून घेऊया. आणि त्यानंतर आपण यामध्ये डाळ टाकून घेऊया. आणि शिजवलेले मटण हे टाकून घेऊया. आता यामध्ये आपण थोडासा चिंचेचा कोळ टाकून घेऊया. आणि अर्धा चमचा आपण गरम मसाला टाकून आणि याला चांगली आता उकळी फुटू द्या. तुम्हाला ज्या प्रमाणात घट्ट पातळ हवे असेल त्या प्रमाणात तुम्ही ठेवू शकता. आणि आता वरून थोडी कोथिंबीर टाकूया. आणि 1 उकळी आली की आपला दालचा तयार. आता आपल्या दालची चांगली उकळी फुटलेली आहे. आता तयार आहे आपला दालचा. आता आपण हे सर्विंग बाउल मध्ये काढून घेऊया. तयार आहे आपला दालचा. बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला माझी डिश आवडली असेल तर नक्की ट्राय करा, बनवून खा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.